वेंगुर्ला तालुक्यातील अणसूर मडकिलवाडी इथं मुलानंच जन्मदात्या आईवर गोळी झाडून तिचा खून केलाय। या घटनेमुळे संपूर्ण वेंगुर्ले तालुक्यात खळबळ उडाली आहे। 65 वर्षीय वासंती वासुदेव सरमळकर असं महिलेचं नाव आहे। ही घटना 14 जानेवारीला रात्री सुमारे 9:30च्या सुमारास घडली आहे। अणसूरपाल मडकिलवाडी इथं घडली। 40 वर्षांच्या उमेश वासुदेव सरमळकर असं संशयिताचं नाव आहे। संशयिताला वेंगुर्ले पोलिसांनी ताब्यात घेतलंय। मुलानेच आपल्या आईला बंदुकीतून गोळी मारून संपवल्याची खळबळजनक घटना वेंगुर्ले तालुक्यात घडलेली आहे। वेंगुर्ले तालुक्यातील अणसूर येथील जी मडकिलवाडी आहे त्या ठिकाणी राहणाऱ्या उमेश वासुदेव सरमळकर या 40 वर्षीय तरुणाने आपली आई वासंती वासुदेव सरमळकर वय 65 वर्ष हिला जी काडतूस या जी बंदूक असते या बंदुकीतून गोळी झाडून तिची हत्या केलेली आहे। दरम्यान ही घटना जी आहे ती काल रात्री सुमारे 9 वाजण्याच्या सुमारास त्याच राहत्या घरी घडली आणि बंदुकीतून गोळी झाडून या उमेश सरमळकरने आपल्या आईची हत्या केलेली आहे। यानंतर वेंगुर्ले पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केलेला आहे। पंचनामा करून जो उमेश सरमळकर आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे। त्याचप्रमाणे जी या खुनात जी बंदूक वापरलेली होती ती बंदूकसुद्धा या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेली आहे। दरम्यान उमेशाला ताब्यात घेऊन वेंगुर्ले पोलीस ठाण्यात अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील कार्यवाहीसाठी जी वासंती वासुदेव सरमळकर ही जी मयत आहे 65 वर्षीय हिला या ठिकाणीचा मृतदेह या ठिकाणी शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे। सध्या मी वेंगुर्ले पोलीस स्टेशनच्या बाहेर आहे आणि अधिक तपास वेंगुर्ले पोलीस करत आहेत। नेमकं कारण काय होतं, प्राथमिक तपासात उमेशने काही कर्ज घेतलेलं होतं, बचत गट असतील बँकातून असतील कर्ज घेतलेलं होतं आणि ही कर्ज तो फेडत नव्हतं। यासाठी वारंवार त्याची आई त्याच्याकडे विचारणा करत होती, यातून त्यांच्यात वाद होत होते असं कारण या ठिकाणी वेंगुर्ले पोलिसांकडून देण्यात आलेलं आहे। मात्र अधिक तपासात पुढील जी कारणं आहेत ती स्पष्ट होणार आहेत। आता मात्र उमेश सरमळकर याला वेंगुर्ले पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि जो मृतदेह आहे वासंती वासुदेव सरमळकर वय 65 यांचा जो मृतदेह आहे तो शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे। शवविच्छेदन करून तो मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येणार आहे। दरम्यान उमेश सरमळकर याला दुपारी 2 वाजता या ठिकाणी जे न्यायालय आहे त्या न्यायालयात हजर करण्यात येणार आहे आणि पुढील जी तपास आहे तो वेंगुर्ले पोलीस या ठिकाणी करत आहेत। कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला।